नमस्कार मंडळी, तर मी दिव्या. तर आज आपण पाहणार आहोत मस्त असं झणझणीत असं वांग्याचं भरीत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी आता छान असे 4 ते 5 वांगी घेतलेली आहेत. मोठी वांगी घेतलेली आहेत. तर स्वच्छ पाण्याने धुवून अशी आपल्याला ही वांगी घ्यायची आहेत आणि त्याची सर्व काठी आणि देठ हे आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आता मी कढईमध्ये वांगे शेकण्यासाठी टाकत आहे आणि त्यावरती 1 ते 2 चमचे तेल आपल्याला घालून त्यावरती एक ताट झाकून ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटांनी ते चेक करायचं आहे. तर 10 मिनिटांनी मी इथे चेक केलेलं आहे. तर थोडंसं वांगं हे छान असं शेकलेलं आहे, परंतु संपूर्ण वांगे काय शेकलेले नाही आहेत. तर भरीत करताना काही लोक काय करतात की जेव्हा आपण वांगे शेकतो तेव्हा आपण गॅसवरती शेकतो, परंतु ते आपल्या आरोग्याला अजिबात फायदेशीर नाही आहे. त्यामुळे तुम्ही पण जेव्हा कधी पण वांग्याचं भरीत करत असताल तेव्हा असेच कढईमध्येच वांगे टाकून तुम्ही पण ते शेकून घेत जावा. तर 10 ते 15 मिनटं लागतात अशा पद्धतीने भरीत करण्यासाठी. तर छान असं वांगे शेकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर त्याचे सर्व साल आहे तर एकदम छान पद्धतीने निघत आहे. तुम्ही ते बघू शकता मी कशा पद्धतीने काढत आहेत. ते सर्व वांग्याच्या इथले आता साल जे आहे ते काढून घ्यायचे आहे आणि छान असं आपल्या हाताच्या साहाय्याने त्याला एकदम छान असं चुरून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता सर्व वांग्याचे साल माझे काढून झालेले आहेत. त्यानंतर आता मी एक कढई ठेवलेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर तेल थोडंसं तापल्यानंतर त्यामध्ये थोडीशी जिरी आणि थोडीशी मोहरी घालायची आहे आणि त्यामध्ये 1 टोमॅटो घालायचा आहे एकदम बारीक असं चिरलेलं. त्यानंतर इथे मी कांदा स्किप केलेला आहे, तर तुम्ही कांदा पण घालू शकता. त्यानंतर थोडंसं मी ते कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये हिंग, हळद, लाल मिरची आणि किंचित असा गोडा मसाला मी त्यामध्ये घातलेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे धना पावडर आणि छान असं एकदा हे हलवून घेतल्यानंतर हे जे वांगे आहेत त्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत आणि व्यवस्थित असं आपल्याला हे 2 ते 3 मिनटासाठी परतू द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती पटकन ह्या पद्धतीने जर तुम्ही वांगीचं भरीत केलं तर लवकर पण होईल आणि आपल्या आरोग्यासाठी हे फायदेशीर पण होईल, कारण की आपण हे जे वांगे आहेत ते कढईमध्ये शेकलेलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट मोठंसर घातलेलं आहे. त्यानंतर 2 ते 3 मिनिटांनी आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं वांग्याचं भरीत माझं तयार झालेलं आहे आणि त्यावरची थोडीशी कोथिंबीर टाकून आपण हे वांग्याचं भरीत भाकरीसोबत खाऊ शकतो. तर चला तर भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विजिट करा. तर तुम्हाला माझा हा वांग्याचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.